आदित्य इकडे बघ. आदित्य, अरे मूर्ख आहेस का रे तू? मागे फिरू नको, इकडे बघ. शंकर चांगलाच चिडला होता, पण हे भय नक्की का होते? भूतिया रेल्वे स्टेशन, एक भयकथा. आदित्य आणि शशांक हे आपल्या एका जवळच्याच मित्राच्या लग्नाला त्या मित्राच्या गावाला जाणार होते. तिकडे जाण्यासाठी अगदी सोपा मार्ग ती म्हणजे रेल्वे. ठरल्याप्रमाणे यांनी जायचा निर्णय घेतला. तिकीट्सही बुक झाले. रात्री 11:30ची ट्रेन होती. साधारण 11 वाजता हे दोघं भेटले. काहीतरी खाऊन पिऊन आणि शेवटी मुंबईवरनं ते त्या ट्रेनमध्ये बसले. ट्रेनमध्ये थोडी गर्दी कमी होती, पण हो, माणसं दिसतील एवढी तरी निदान होतीच. ट्रेन ही सकाळी 6 वाजता त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचणार होती. ट्रेनचा हॉर्न ऐकू आला आणि ट्रेन चालू झाली. हळूहळू मुंबई मागे फिरू लागले. इकडे आदित्य आणि शशांक गप्पा मारण्यात व्यस्त होते. खरं सांगायचं तर तेही फार दिवसानंतरच भेटले होते. त्यांच्या बाजूच्या सीटवर साधारण एक 25-26 वर्षाचा मुलगा बसला होता. तो काही क्षणात झोपणार होता. झोपायच्या आधी त्याने देवाचे नाव घ्यायला चालू केले, पाया पडले आणि काही क्षणात तो झोपी गेला. इकडे आदित्य आणि शशांक मनातल्या मनात त्याची मस्करी उडवत होते. बघ ना यार, असं कुठे असतं का रे? किती देवाच्या पाया पडतोय. पण नंतर आदित्यला आठवलं की त्याच्याच आईने अगदी सकाळीच त्याच्या गळ्यात एक देवाचा लॉकेट दिलेला आहे. त्याने त्याच्या मित्र शशांकला सांगितले. तसंच शशांकही बोलला, आदित्य, आपण त्याला असतोय, पण तुझं काय? आणि हळूहळू करून दोघांनाही झोप येऊ लागली. इकडे आदित्य वरच्या सीटवर झोपी गेला. शशांक हा खाली झोपला. अचानक आदित्यला जाग आली. ए शशांक, अरे कुठे पोचलोय रे? शशांक उठ ना रे, आणि ट्रेन का थांबली? आदित्य हळूहळू करून खाली आला. त्याने शशांकला उठवण्याचा प्रयत्न केला, पण शशांक काही उठण्याच्या मनस्थितीत नव्हता. तसंच आदित्य शशांकला पुन्हा एकदा बोलला, शशांक, ठीक आहे रे, तसंही स्टेशन आलंय, मी वॉशरूमला जाऊन येतो. तसंच आदित्य हा टॉयलेटला जाऊन आला. आपल्या सीटवर तो परत जाणार त्याच क्षणी त्याची नजर ही दरवाजाकडे गेली, तर त्याने असे पाहिले की बाहेर स्टेशन हे अगदी रिकामं आहे. तिकडे कोणीच नाहीये. तसंच आदित्य बोलला, शिट, काहीतरी घेतलं असतं खायला. बॅड लक, आता 4 तास असेच काढा. आदित्य मागे फिरणार आणि त्याच क्षणी एका गोड मुलीचा आवाज आला, एक्सक्यूज मी, अहो तुम्ही माझी मदत करता का? तसंच आदित्यची नजर ही बाहेर गेली आणि त्यांनी पाहिले साधारण एक 24-25 वर्षाची मुलगी ही आदित्यला हाक मारत होती. ती त्याच्यापासून थोडी अंतरावरच होती. तसंच ती पुन्हा बोलली, अहो माझं खूप सामान आहे हो, आणि हो, मला नाही आणता येणार इकडे, तुम्ही मदत करा ना प्लीज. आदित्य अगदी होला हो बोलत गेला. असे वाटू लागले की त्या मुलीने दूरवरूनच आदित्यवर वशीकरण केलेले आहे. आणि शेवटी आदित्य न काही विचार करता हा त्या ट्रेनमधनं खाली उतरला. जसं आदित्य तिच्या जवळ जात होता, तशी ती मुलगी हळूहळू चालत ही एक एक पावलं लांब जात होती. तसं आदित्य लांबूनच बोलला, अहो झालंय काय, आणि हो, तुमचं सामान कुठे आहे? तशीच ती मुलगी बोलली, अहो इकडेच, या ना प्लीज. तसं आदित्य बोला, बरं ठीक आहे, पण लवकर, ट्रेन सुटेल. आणि आदित्य हळूहळू तिच्या मागे चालत होता. इकडे ती मुलगी पुढे आणि आदित्य मागे. शेवटी त्या मुलीने नजर मागे केली आणि स्टेशनच्या बाहेर हात दाखवला आणि बोलली,
ती बघा, त्या अंधारामध्येच माझे बॅग्स आहेत. तसा आदित्य बोलला, तिकडे मला काहीच दिसत नाहीये. तशीच ती मुलगी बोलली, ठीक आहे चला. आणि जसा आदित्य तिच्या जवळ गेला तशी ती मुलगी जोरात ओरडली. ती बोलली, आहो ते लॉकेट आहे, ते लॉकेट काढा ना. तसा आदित्यने लॉकेटकडे पाहिले आणि आदित्य हसला. अहो यात काय एवढं, तुम्ही थोडी ना भूत आहात. तसं ती पुन्हा बोलली, अहो नाही या, तसं नाही, पण मला असं आवडत नाही, प्लीज काढाल. तसा आदित्य बोलला, ठीक आहे, काही हरकत नाहीये. आणि आदित्यने ते लॉकेट काढायला चालू केले. आदित्य ते लॉकेट काढणारच, त्याच क्षणी मागून आवाज आला, आदित्य. आदित्यने आपले लॉकेट हे काढून हातामध्ये घेतले. आदित्य ते लॉकेट हे बाजूला ठेवणार, त्याच क्षणी मागून शंकर आणि त्याचा मित्र शशांक आला. अरे आदित्य, तुला काय समजतं की नाही, वेडा झालास की काय? शंकर, जो व्यक्ती आदित्यला ओळखत देखील नव्हता, तो आदित्यला ओरडू लागला होता. त्याच क्षणी शशांक बोलला, अरे हो, वेडा झालास की काय, आणि असं काय दगडांमध्ये चालतोस? तसा आदित्य बोलला, दगडांमध्ये? अरे तुम्ही काय वेडे झालेत की काय, मी फक्त त्या मुलीची मदत करायला आलेलो. तसा शंकर बोलला, आदित्य जरा आजूबाजूला बघ. आदित्यने आजूबाजूला पाहिले आणि तो थक्क झाला, कारण की त्या स्टेशनच्या जागी पूर्णपणे झाडा असलेला आणि दगडा असलेला रस्ता होता. तसा आदित्य बोलला, अरे असं कसं झालं? तसं शंकर बोलला, आदित्य मी काय बोलतो तो ऐक. तुला कितीही आवाज येऊ दे मागून, कोणाचेही आवाज येऊ दे, पण चुकून देखील मागे पाहू नकोस. जर तू मागे पाहिलेस तर तुझे आणि आमचे देखील प्राण जातील. त्या क्षणी शंकर बोलला, पळा. तिघही धावू लागले. धावत धावत देवाचे नाव घेत अखेर त्या ट्रेनमध्ये पोहोचले. तसं शंकर बोलला की काही काळजी करू नकोस, जे झालं ते विसरून जा. तसं शशांक बोलला, हो तुझा भास असेल काहीतरी, जा जाऊन झोप. आदित्य वरती गेला आणि झोपी गेला. साधारण 15-20 मिनिटं झाले असतील. आदित्य याची झोप लागलीच होती. त्या क्षणी पायाला काहीतरी लागणार असा भास झाला. आदित्यने उठून पाहिले तर त्याने पाहिले की 30-25 वर्षाची मुलगी ही आदित्यच्या समोर बसलेली आहे. त्याला विचित्र नजरेने पाहत आहे, पण ह्या वेळेला तिचा चेहरा बदलला होता. तो पांढरा पडला होता, होठातून रक्त येत होते आणि ती हसू लागली. ती बोलू लागली, तू मरणार, तू मरणार. तसा आदित्य जोरात ओरडला आणि आदित्य वरतून हा जोरदारपणे खाली पडला. तसं शंकर आणि शशांक या दोघांना जाग आली. ट्रेन मधल्या आजूबाजूच्या लोकांना देखील जाग आली. त्यांनी देखील त्याला विचारले, अरे झाले काय? आदित्य यांनी सगळ्यांना सांगण्यास नकार दिला आणि सांगितले, काही नाही, मी पडलो चुकून. शेवटी शंकर बोलला, आदित्य तुझं ते लॉकेट कुठं आहे? तसं ते आदित्यने लॉकेट जे मगाशी त्याच्या बॅगमध्ये ठेवले होते ते काढले. शंकरने त्याला घालायला लावले आणि शंकर बोलला, आदित्य फक्त एक काम कर, उद्या सकाळपर्यंत देवाचे जेवढे होईल तेवढे नाव घे. शशांकला देखील सांगितले आणि अखेर ती काळ रात्र निघून गेली. अखेर ते स्टेशन आलं जिथे या दोघांना उतरायचं होतं. पण उतरायच्या आधी त्यांनी शंकरचे आभार मानले आणि शंकरला शेवटी विचारले, शंकर ज्या प्रकारे तू आम्हाला काल रात्री हे सर्व सांगत होता, नक्कीच तुला काहीतरी माहीत किंवा अनुभव आहे, सांग शंकर, नक्की काय झालं हे तिकडे? तसं शंकर हा दीर्घ श्वास घेत सांगू लागला,
आदित्य, साधारण आजपासून 25-30 वर्ष आधीची गोष्ट आहे, जे मी माझ्याच आईबापांकडनं ऐकलेली आहे. त्या काळी इकडे शहर विकास होत होता. इकडे अगदी एक स्टेशन बनत होता. साधारण असे बोलतात की 60% काम हे पूर्ण झाले होते. एका दिवशी त्या स्थानिक गावामधली एक मुलगी, जी असे बोलतात की मुंबईमध्ये शिकायला होती, ती आपल्या मामाच्या गावी आली होती. असे बोलतात की ती दुसऱ्या स्टेशनवर उतरली. नंतर कशीबशी जिकडे ते काम चालू होते ती त्या स्टेशनवर आली. तिला कोणीतरी खोटे सांगितले होते की त्या स्टेशनवर हे ट्रेन ये जा करत असतात. त्यावेळी साधारण रात्रीचे 2:30-3 वाजले होते. जशी ती मुलगी स्टेशनवर आली तेव्हा तिने पाहिले की इकडे काम हे पूर्णपणे अपुरं आहे. आणि तिला देखील माहीत झाले की कोणीतरी तिची फसवणूक केलेली आहे. ती मागे वळणार आणि त्याच क्षणी साधारण काही गुंडांनी तिला घेरले, तिला तिकडेच मारले. तिच्याजवळ असलेले सर्व पैसे हे घेऊन ते फरार झाले. त्या मुलीचा त्या स्टेशनवरच जीव गेला. आश्चर्याचं म्हणजे अगदी त्याच दिवसापासून तिकडचे काम हे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे थांबत होते. जसं जसं लोकांना समजत गेले तसं काही लोकांनी हे तिकडे पूजा देखील घातली, पण त्याचा काहीच फरक नाही पडला. आणि हळूहळू करून ज्या गुंडांनी तिला त्रास दिला होता, बहुतेक त्यांनीच त्यांना मारले. पण एक काम मात्र वाईट झाले, तिची आत्मा आजही तिथेच आहे. जर तू ते लॉकेट काढलं असतं आदित्य, तर कदाचित तू आता आमच्यामध्ये नसतास. असं बोलताच ट्रेनचा हॉर्नचा आवाज आला आणि शंकरने या दोघांचा निरोप घेतला. म्हणून कधीतरी अनोळखी ठिकाणी प्रवास करताना तिकडची माहिती घेतलेलीच बरी, नाहीतर तुमचे हाल आदित्यसारखे देखील होतील. हो ना? कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली नेहमीप्रमाणे डिसलाईक. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. तुमचे काही कथा अनुभव असतील तर इंस्टाग्रामला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या फेसबुकला किंवा मेल ID ला नक्की सेंड करा. भेटूया पुढील भागांमध्ये.